कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. सो मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनता घराकडून. तर आमच्या घराकडे काम चालू असतं, आमची खळी वगैरे बनवतो होतं. खळ्याक आता चेप देवचं काम चालू असा. 2-3 दिवस झाले मजूर घालून आम्ही खळी वगैरे करून घेतलं. आणि तुमका तर माहिती आहे, गावाकडे असल्यावर खळी वगैरे असणं साहजिकच आहे. आणि खळ्याशिवाय आपल्या घरात शोभा पण नसतात. तर मी तुमका आमची खळी दाखवतो कशी बनवलेली आहे ती. आणि आता काका आणि आमचे असं ते चेप देतात, पप्पांना आहेत घराकडे. तर चला मी तुमका खळी दाखवते. आणि आज मी एक नवीन प्रयोग करतोय, त्यासाठी मी काहीतरी घेऊन येईल कुडावरून. तर तो पण करूया आणि त्यानंतर आपण जाऊया आपल्या काजीत. तर चला. मुळाक नाही मग खणूचं खूप खड्डू मुळा, कारण ती खणल्यानी तर कुत्र्यानी एकदम मुळाक खणू नको. होय ना. बघा आम्ही आमचं काम चालू केलेलं असा. आणि ह्याच्यात आम्ही आता घालतलो माशाची टकले. मासेवाल्यांनी कसून मागान आणले. मी एक रील बघलेलं आहे, त्याच्यात ना असा घातला की चांगलं झाड जातं असं होतं. जाताला ना. हां, त्याच्या आता विषय आम्ही अगोदरच झाड लायलो. तर झाड लावतानाच करूचं असतं कळला. अजून पाड कुत्रे खणतील माशाची वास. चलो खत तयार जाऊन दे खाली. काम जाऊ काय ना, मुंग्या येते तर मूळ खाऊन जाते. मुंग्या येते तर मूळ खाऊन जाते. गुलाब नाही रका किती मुग येते नसती. रका येऊन ना घेऊन येते ना. आणि जाऊ इतकी असतो मुग येऊचे नाही. मुंग्या येतात ना तर माती काढतील. बघा लावून झालेले असत आणि त्यांना खत पण घालून झालेलं असं. यासाठी आमचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता आमची अशी खळी केलेली असत. या अशा घराच्या मावळ साईडचा खळा. हे बघा सुकला उन्हामुळे खूपदा पेट मारते आता. या साईटी कसं आंब्याच्या खालती जागा. चिंकी ही असं आमच्या दारातली जागा, दारातला खळा. बघा असा. ह्या का बरं पेट देव गो तर तूच जाता ना. हो, ह्या जरा ओला असा का उद्या परवा देव गो पेट. आता पेळ्यांका पेट देवचं काम चालू असं ह्या साईटी. आणि असा दारातली जागा माडांची. हॅलो कर. हॅलो भाऊ. हॅलो. पप्पांच्या आतीचं झील. जवळ रवली का नाती कळणच नाही. जवळ जवळ आमची सगळी नाती. मामा काका, पप्पांचे मामा आते. पप्पांचे मामा नाही आहेत, पप्पांचे मामा शिवापूरचे. मी जाते काजी जाता आणि आई आमची कांद्यांका भर घालता नडता कराडीला म्हणून. हे बघा या वर्षी आमची गुरा नाही, त्याच्यामुळे बाहेरसून गोवर आणूचो आमका. ही बघा आमच्या कोपऱ्यात इतकी सगळी भाजी असं, लाल भाजी. अजून कवळी असा पातळ भाजी जाता. जर आमच्या आजूबाजूच्या गावातून कोणा होई असत ते येऊन घेऊन जावा. ही बघा गोल पानाची आहे भाजी. भाजी काढून देऊ कोण माणूस नाही, त्याच्यामुळे येऊन स्वतः काढून घेऊन जाऊची सांगून. हे बघा 3-4 ओळी असत भाजीचे. जर कोणा हवी असत, कोण शेती करत नसेल तर येऊन घेऊन जावा. आणि आई घराकडेच असतं आमची, तर दुपारची फक्त आई भेटायची नाही, येवानी घेऊन जावा. जाऊया आपण काजीत.
हे बघा काजू बुडी बऱ्यापैकी काजू पडले आहेत. पटपट निवडूया आणि घरात जाऊया. संध्याकाळ होई दिली या. पूर्ण भरून बोंडू भेटलेले आणि त्याचे काजू एवढेच झाले. अर्धा 1 किलो हे बघा मोठून झालेत आपले. आणि मी काय काढूक नाही, काजी पडलेलेच काजी येते. आता आपण जाऊया. वरच्या साईडीक सगळी कलमा असत हे बघा. आणि थोडं थोडं बोंडू पिकले आहेत हे बघा. माका पिवळं बोंडू खूप आवडतं. लास्ट टाईमच्या व्हिडिओवर खूप कमेंट होते तुमच्याकडे वांडर वगैरे येत नाही काय. तर इकडे या भागात वांडर वगैरे येतात काजूच्या भागात, म्हणजे काजूच्या सीझनला वगैरे. बाकी सीझनला आमच्या इकडे वांडर नसतात, म्हणजे आमच्या घराकडे नसतात. आमच्या बाजूक डोंगर असतात तिकडे वांडर वगैरे असतात. मामाच्या घराकडे पण असतात, पण आमचं घर जरा मध्ये पडला शेळीत, त्याच्यामुळे तिकडे वांडर वगैरे येत नाही. त्यामुळे वांडरांचा आमका त्रास नाही. हे बघा कधीतरी या साईड एक नारळाची झाडात म्हणा येतात, नाहीतर नसतात. जाऊया काजू गोळा करून आपण. मग काजू भेटाक नाही असं चिरून खाऊ हवे तसे. बोंडू बघून काढू गो द्यायचं तरच आपल्याला चांगलं घर भेटक शकतं. कवळी आहेत. अशा प्रकारे सोलून घेतलंय मी. खराब कपड्यान पुसून घ्यायची, ढीग असतं ना कुसतात हातमध्ये. हे बघा म्हणजे अशा प्रकारे मी सोलून घेतले आणि फुसान पण घेतलंय. खराब कपड्यान फुसान घ्यायचे नाही तर त्यांचं डिंक हाताक लागतं, नंतर हातांका हे होतं म्हणजे साली साली येतले हाताचे. हे बघा मंडई वाजले संध्याकाळचे 6:30. मी आता लाकडं वगैरे बांधून घेतले जी काढले मग अशी ती, आणि आता घेऊन जाऊया घराकडे. पप्पानी पण इलेत घराकडे, तर चला काळोख पड दिला, पटपट घराकडे जाऊया. दोऱ्यान बांधून घेतलंय मस्तपैकी, भारो छोटंसंच झालो. तर चला जाऊया घराकडे. त्यासाठी काजू असत आणि काजू मोठून वगैरे टाकले तिकडे, तर जाऊया पटपट घराकडे चला.